Welcome students, in last video we have studied banking of road. Banking of road means the surface of road is kept inclined with the horizontal at the curve so that the outer edge of the road is at higher level than the inner edge of the road and the angle of banking denoted by letter theta. The angle made by the surface of road with the horizontal in case of banking of road is called as the banking angle or angle of banking. Also, we have derived equation for the most safe speed for a vehicle on a banked road, to move the vehicle safely on a banked road, that is the most safe speed. And while deriving this equation, we have not considered the force of friction between the tires of the vehicle and surface of road, force of static friction, FS. And without considering the force of static friction, the forces acting on the vehicle are, there are two forces. First is Mg acting vertically downward and second is normal reaction N. And this normal reaction N is resolved into two components. First is vertical component n cos theta, and this n cos theta balances the weight mg vertically downward and n cos theta vertically upward, and therefore n cos theta is equal to mg. And horizontal component of n, that is n sin theta, provides the necessary centripetal force, and therefore n sin theta is equal to mv square upon r. And solving this, we have derived equation for most safe speed, v is equal to root rg tan theta, and from this tan theta is equal to v square upon rg, kiwa angle of banking theta is equal to tan inverse of v square upon rg. This most safe speed on a banked road from this equation depends upon values of r, g and theta. At a given place, g, that is acceleration due to gravity, is constant, and for a given banked road, r is also constant, radius of curved road, r is constant, and angle of banking, theta, is also constant. For a given road, r, theta and g are constant, and thus, for a given road, this most safe speed, vs, is constant. But in practical case, all vehicles does not move with this constant speed, and therefore we consider the speed limits, that is the maximum speed and minimum speed. And the figures in your book 1.7 and 1.8 shows the vertical section of a vehicle on a rough curved road of radius r and banked at an angle theta. If the vehicle is running exactly at speed, Vs is equal to root rg tan theta, then the forces acting on the vehicle are, first is weight mg vertically downward, normal reaction N perpendicular to the road surface,
and this normal reaction n is resolved into two component, out of which n sin theta supplies the necessary centripetal force. And but in practice there is a force of static friction, third force acting on the vehicle. In practical case there is a third force, that is the force of static friction FS, denoted by letter FS, between the road surface and the tires of the vehicle. And therefore, by considering the force of static friction between the tires of the vehicle and road surface, we obtain the formula for lower speed limit, that is minimum required speed to move the vehicle safely on a banked road. Lower speed limit, denoted by letter V1 minimum. And for this lower speed limit, to calculate lower speed limit, this force of static friction FS is along the surface and in upward, outward, in upward direction FS. In addition to weight mg, normal reaction n, the third force we consider FS. And to find lower kiwa minimum speed, the force FS must be outward direction. Force FS must be upward direction. सुरुवातीला आपण जे डेरिवेशन डिराइव केलं, V इज इक्वल टू रूट आर जी टेन थीटा, तीच डायग्राम आहे, तेच सगळे फोर्सेस आहेत, म्हणजे वेट एम जी वर्टिकली डाउनवर्ड, नॉर्मल रिएक्शन एन परपेंडिक्युलर टू द सर्फेस, अँड टू कंपोनंट ऑफ नॉर्मल रिएक्शन, एन कॉस थीटा वर्टिकली अपवर्ड अँड एन साईन थीटा हॉरिजेंटल अँड टुवर्ड्स द सेंटर ऑफ सर्क्युलर पाथ. इन ॲडिशन टू दिस एम जी अँड एन, वी कन्सिडर थर्ड फोर्स एफ एस इन upward direction, force of static friction. And this force of static friction FS is also resolved into two component. Force of static friction FS is along the surface, which is making some angle theta, angle of banking, with the horizontal. And therefore, horizontal component of force FS is FS cos theta. Theta angle ज्या दिशेशी केलेला असतो, वर्टिकल किंवा हॉरिजेंटलशी. आता या ठिकाणी हा जो अँगल FS फोर्स रिझॉल्व करत असताना अँगल थीटा आहे तो हॉरिजेंटलशी केलेला आहे, हॉरिजेंटल कंपोनंट. आणि म्हणून हॉरिजेंटल कंपोनंट आहे FS cos theta. आता नॉर्मल रिएक्शनचं रिझॉल्युशन होत असताना वर्टिकलशी अँगल थीटा इथे आहे, आणि म्हणून वर्टिकल कंपोनंट एन कॉस थीटा आहे, आणि एफ एसचा हॉरिजेंटल कंपोनंट आहे एफ एस कॉस थीटा, म्हणजे याच्याबरोबर उलट आहे. आणि व्हर्टिकल कंपोनंट ऑफ एफ एस इज एफ एस साईन थीटा. देअरफोर टोटल फोर्स इन अपवर्ड डायरेक्शन ॲक्टिंग ऑन द व्हेकल becomes n cos theta plus fs sin theta. And these two forces, n cos theta and fs sin theta, balances the weight mg. Weight mg is vertically downward direction, and vertically upward direction ह्या दोन फोर्सेसची बेरीज येईल. n cos theta आणि एफ एस साईन थीटा, दे आर पॅरल टू इच अदर अँड इन सेम डायरेक्शन अपवर्ड. अँड देअरफोर वी कॅन राईट एम जी इज इक्वल टू एन कॉस थीटा प्लस एफ एस साईन थीटा. म्हणजे बदल काय झाला,
अगोदर आपण जे डेरिवेशन डिराइव केलं त्याच्यामध्ये एम जी इज इक्वल टू आपण फक्त काय घेतलं होतं एन कॉस थीटा, एम जी इज इक्वल टू एन कॉस थीटा. तर ह्या एन कॉस थीटाला ॲडिशन फोर्स झाला एफ एस साईन थीटा. तर एवढा फक्त बदल इक्वेशनमध्ये येणार तो म्हणजे एम जी इज इक्वल टू एन कॉस थीटा प्लस एफ एस साईन थीटा. अगदी त्याच पद्धतीने हॉरिजेंटल कंपोनंट फोर्स इन हॉरिजेंटल डायरेक्शनमध्ये सुद्धा बदल आहे. फोर्स ऑफ फ्रिक्शन विचारात न घेता फक्त आपण एन साईन थीटा हा फोर्स होता अलॉन्ग द रेडियस अँड डायरेक्टेड टुवर्ड्स द सेंटर, म्हणजे हॉरिजेंटल कंपोनंट ऑफ एन एन साईन थीटा. परंतु फोर्स ऑफ फ्रिक्शन विचारात घेतला तर हॉरिजेंटल कंपोनंट ऑफ फोर्स ऑफ फ्रिक्शन एफ एस इज एफ एस कॉस थीटा अँड दिस एफ एस कॉस थीटा इज पॅरल अँड अपोजिट टू द एन साईन थीटा अँड देअरफोर रिझल्टंट फोर्स इन हॉरिजेंटल डायरेक्शन विच इज डायरेक्टेड टुवर्ड्स द सेंटर दॅट इज सेंट्रिपेटल फोर्स बिकम्स एन साईन थीटा मायनस एफ एस कॉस थीटा. अपोजिट डायरेक्शन डिनोट्स द निगेटिव्ह साईन. देअरफोर वी कन्सिडर फॉर मिनिमम पॉसिबल स्पीड व्ही वन मिनिमम ऑन ए बँक्ड रोड द फोर्स ऑफ फ्रिक्शन एफ एस इज अपवर्ड डायरेक्शन. तर मिनिमम स्पीड आता रूट आर जी टॅन थीटा हे कॉन्स्टंट रिक्वायर्ड स्पीड आहे आणि मिनिमम म्हणजे रूट आर जी टॅन थीटापेक्षा कमी असणार आहे आणि म्हणून मिनिमम पॉसिबल स्पीड व्ही वन मिनिमम इज लेस दॅन रूट आर जी टॅन थीटा. तर व्ही वन मिनिमम म्हणजे सेंट्रिपेटल फोर्स एम व्ही वन स्क्वेअर अपॉन आर ही किंमतसुद्धा कशी असणार आहे मिनिमम किंवा लेस दॅन एम व्ही वन स्क्वेअर अपॉन आर इज ऑल्सो लेस दॅन एन साईन थीटा हॉरिजेंटल कंपोनंट एन साईन थीटा दॅट इज सेंट्रिपेटल फोर्स. आणि सेंट्रिपेटल फोर्स आणि सेंट्रिफ्युगल फोर्स आर इक्वल अँड अपोजिट टू इच अदर अँड देअरफोर सेंट्रिफ्युगल फोर्स इज ऑल्सो लेस किंवा एन साईन थीटा इज ग्रेटर दॅन तेच लिहिलेलं आहे एम व्ही वन स्क्वेअर अपॉन आर. इथंही एम व्ही वन स्क्वेअर अपॉन आर लेस आहे एक टोक आणि एन साईन थीटा आहे ते जास्त ग्रेटर आहे दोन टोकं आहेत एन साईन थीटाकडे. इथंही तेच आहे वरचंच इक्वेशन फक्त हे सेंट्रिपेटल फोर्स आणि एम व्ही वन स्क्वेअर अपॉन आर हे सेंट्रिफ्युगल फोर्ससाठीचं सूत्र आहे. इन दिस केस एफ एस इज अपवर्ड अँड इट्स हॉरिजेंटल कंपोनंट डायग्रॅमवरून आत्ताच आपण पाहिलं हॉरिजेंटल कंपोनंट आहे एफ एस कॉस थीटा कारण थीटा अँगल हा हॉरिजेंटलशी केलेला आहे एफ एस कॉस थीटा अँड दिस एफ एस कॉस थीटा इज अपोजिट टू एन साईन थीटा. एन साईन थीटा इनवर्ड डायरेक्शन आहे आणि एफ एस कॉस थीटा आउटवर्ड डायरेक्शनला आहे आणि दोन्हीचा रिझल्टंट मिळून सेंट्रिपेटल फोर्स होतो तो म्हणजे एन साईन थीटा मायनस एफ एस कॉस थीटा अँड द व्हर्टिकल कंपोनंट ऑफ एफ एस दॅट इज एफ एस साईन थीटा इज पॅरल टू एन कॉस थीटा अँड इट अपोजिट टू द एम जी अँड देअरफोर वी राईट इक्वेशन ॲज एम जी इज इक्वल टू एन कॉस थीटा प्लस एफ एस साईन थीटा इक्वेशन नंबर वन अँड सेंट्रिपिटल फोर्स म्हणजे एम व्ही वन स्क्वेअर अपॉन आर इज इक्वल टू एन साईन थीटा मायनस एफ एस कॉस थीटा. म्हणजे बदल काय आहे
तर हे एफ एस कॉस थीटा आणि एफ एस साइन थीटा प्लस मायनस फक्त एक्स्ट्रा आलेला आहे फोर्स ऑफ फ्रिक्शनमुळे. बाकीची ही जी इक्वेशन्स आहेत ती अगोदरचीच आहेत. देन फॉर मिनिमम पॉसिबल स्पीड व्ही वन मॅक्स द फोर्स ऑफ फ्रिक्शन एफ एस इज मॅक्झिमम. वी डिराइव दिस इक्वेशन बाय कन्सिडरिंग द फोर्स ऑफ फ्रिक्शन मॅक्झिमम फोर्स ऑफ फ्रिक्शन एफ एस अँड मॅक्झिमम फोर्स ऑफ फ्रिक्शन एफ एस मॅक्स इज गिवन बाय म्यू एस इंटू एन इक्वेशन नंबर थ्री. हियर म्यू एस इज द कोइफिशियंट ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन. म्यू एस इज द कोइफिशियंट ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन. देअरफोर सबस्टिट्यूटिंग एफ एस वैल्यू ऑफ एफ एस इज इक्वल टू म्यू एस इंटू एन इन इक्वेशन्स वन एंड टू वी गेट एम जी इज इक्वल टू एन कॉस थीटा प्लस एफ एस साइन थीटा होतं त्याच्याऐवजी म्यू एस इंटू कैपिटल एन साइन थीटा. ह्या दोन टर्ममधून एन कॉमन घेऊन एम जी इज इक्वल टू कैपिटल एन इंटू ब्रैकेट कॉस थीटा प्लस म्यू एस साइन थीटा इक्वेशन नंबर फोर. सिमिलरली सेंट्रिपेटल फोर्स एम व्ही वन स्क्वेअर अपॉन आर इज इक्वल टू एन साइन थीटा मायनस म्यू एस इंटू एन कॉस थीटा आणि एन कॉमन घेऊन एम व्ही वन स्क्वेअर अपॉन आर इज इक्वल टू कॅपिटल एन इंटू ब्रॅकेट साइन थीटा मायनस म्यू एस कॉस थीटा इक्वेशन नंबर फाइव. देन सॉल्विंग दिस इक्वेशन फोर अँड फाइव वी ऑप्टेन फॉर्मुला फॉर व्ही वन. फॉर दॅट डिवाइड इक्वेशन फाइव बाय इक्वेशन फोर. व्ही वन इज इक्वल टू सूत्र मिळवण्यासाठी आपण फोर आणि फाइव इक्वेशनचा भागाकार करून डिवाइडिंग इक्वेशन फाइव बाय इक्वेशन फोर वी गेट एम व्ही वन स्क्वेअर अपॉन आर डिवाइडेड बाय एम जी इज इक्वल टू कैपिटल एन इंटू ब्रैकेट साइन थीटा माइनस म्यू एस कॉस थीटा डिवाइडेड बाय कैपिटल एन इंटू ब्रैकेट कॉस थीटा प्लस म्यू एस साइन थीटा. तो या ठिकाणी एन कैंसल होईल एम कैंसल होईल एल एच एस साइडला आणि एल एच एस साइड होईल व्ही वन स्क्वेअर अपॉन आर जी इज इक्वल टू आणि आर एच एस साइडला वी डिवाइड बाय कॉस थीटा. कॉस थीटानी डिवाइड करून पहिली टर्म अंशस्थानची पहिली टर्म काय होईल पहा साइन थीटा अपॉन कॉस थीटा दैट इज टैन थीटा मायनस म्यू एस इंटू कॉस थीटा अपॉन कॉस थीटा म्हणजे कॅन्सल होणार आणि फक्त म्यू एस राहील म्हणजे अंशस्थान होईल टॅन थीटा मायनस म्यू एस. त्याचप्रमाणे छेदस्थान काय होईल पहा छेदस्थानी कॉस थीटा आहे पहिली टर्म कॉस थीटा अपॉन कॉस थीटा म्हणजे वन प्लस म्यू एस इंटू परत साईन थीटा अपॉन कॉस थीटा इक्वल टू टॅन थीटा. फ्रॉम दिस व्ही वन स्क्वेअर इज इक्वल टू आर जी इंटू ब्रॅकेट टॅन थीटा मायनस म्यू एस डिवायडेड बाय वन प्लस म्यू एस टॅन थीटा. देन टेकिंग स्क्वेअर रूट व्ही वन मिनिमम इज इक्वल टू रूट आर जी इंटू ब्रॅकेट टॅन थीटा मायनस म्यू एस डिवायडेड बाय वन प्लस म्यू एस टॅन थीटा इक्वेशन नंबर सिक्स. दिस इक्वेशन सिक्स गिव्ज द मिनिमम रिक्वायर्ड स्पीड ऑन ए बँक्ड रोड. फ्रॉम दिस इक्वेशन सिक्स व्ही मिनिमम कमीत कमी म्हणजे व्ही मिनिमम झिरो
केव्हा असेल व्ही मिनिमम झिरो ह्या सूत्रावरून? तर टॅन थीटा मायनस म्युएस ह्या सूत्रामध्ये जी अंशस्थानची टर्म आहे त्याची किंमत जर झिरो झाली, टॅन थीटा मायनस म्युएस इक्वल टू झिरो झालं, तर व्ही मिनिमम झिरो होईल, म्हणजेच टॅन थीटा इज इक्वल टू म्युएस. व्ही मिनिमम इक्वल टू झिरो व्हेन टॅन थीटा इक्वल टू म्युएस, ऑर म्युएस इज ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू टॅन थीटा. अँड दिस इज ट्रू फॉर रफ रोड. म्युएस ग्रेटर किंवा जास्त केव्हा असतं? फॉर रफ रोड अँड फॉर ए स्मॉल अँगल ऑफ बँकिंग थीटा, दॅट इज टॅन थीटा इज अ स्मॉल. थँक्यू.